नमस्कार, मी रेश्मा. रेश्माज रेसिपीमध्ये आपलं खूप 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 स्वागत. आज आपण शिमला मिरची म्हणजेच कुणी कुणी ढोबळी मिरचीही म्हणतं त्याला, ही ढोबळी मिरची आणि बटाटा हे दोन्ही मिक्स भाजी आपण तयार करणार आहोत. तर ती कशी करायची तर ते आपण आता पाहूया. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा लागेल ढोबळी मिरची आणि बटाटा. तर 3 मध्यम आकाराची मी ढोबळी मिरची घेतलेली आहे आणि एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. तर हे दोन्हीही छान मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याला कापून घेऊया. तर प्रथम बटाटा मी कापून घेते. अगदी पातळ काप करायचे. तुम्हाला जर साल आवडत नसेल तर तुम्ही साल काढू शकता बटाट्याची. मी साल तशीच ठेवलेली आहे. तर आता बटाटा छान कापून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता मी बटाटा कापलेला आहे, अगदी पातळ काप केलेले आहेत. आणि आता ढोबळी मिरची कापून घेऊया. तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो बरं का, सबस्क्राईब बटन शेजारील बेल आयकन दाबायला विसरू नका हां. म्हणजे जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा येईल. आता मी ढोबळी मिरची कापून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी बारीक स्वरूपात कापलेली आहे ढोबळी मिरची मी, आणि त्यातील बिया मी बाहेर काढून टाकलेल्या आहेत. आता हे दोन्हीही कापून झालेलं आहे आपलं. आता भाजीला आपण फोडणी देऊया. तर मी कढई तापायला ठेवली गॅसवर. त्यात 2 ते 3 चमचे तेल टाकलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला तेल तापल्यानंतर आपण मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की त्यात आपल्याला जिरे घालायचे. दोन्ही चांगलं तडतडलं की आपल्याला त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. ते चांगलं तळून घ्यायचं तेलामध्ये, म्हणजे लसणाचा आपला कच्चा वास निघून जातो. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची. त्यानंतर घरचं लाल तिखट 1 चमचा टाकायचं आहे आणि अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची. म्हणजे आपल्या भाजीला छान लाल रंग येतो आणि भाजीही छान खावीशी वाटते. आणि हे चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. नंतर त्यात आता आपल्याला कापलेले बटाटे आणि ढोबळी मिरची हे दोन्ही टाकायचं आहे. आणि त्यात आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आपल्या आवडीनुसार मीठ तुम्ही घालू शकता. तिखटही तुमच्या आवडीनुसार घालू शकता तुम्ही. आणि हे चांगलं आता एकजीव करून घ्यायचं आहे हलवून. सगळ्या फोडींना मसाला आपला लागला पाहिजे. सगळीकडून हलवून घ्यायचं आहे. तर ही भाजी जे कोणी ढोबळी मिरचीची भाजी खात नसेल तर ही भाजी जर आपण केली तर नक्कीच सगळ्यांनाच आवडेल ही भाजी. त्यामुळे नक्की तुम्ही करून पहा. आणि आता सगळं परतल्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं आहे खोल असं, आणि त्यात पाणी ओतून ठेवायचं आहे. म्हणजे वरच्या पाण्याची वाफ झाल्यानंतर त्या भाजीमध्ये पाणी पडतं. आपल्याला वरून पाणी शिजण्यासाठी टाकण्याची गरज नाही आहे. ताटलीतल्या वाफेच्या पाण्यानेच ही भाजी शिजते. म्हणूनच ही भाजी खूप छान लागते. म्हणजे तेलावरच ही भाजी आपली तयार होते. मधून मधून थोड्या वेळाने झाकण काढून थोडंसं हलवून पुन्हा झाकण ठेवून द्यायचं आहे. पुन्हा एकदा काढून बघूया झाकण आपण.
सगळीकडून हलवून घ्यायचं आहे. आता आपली भाजी शिजली की नाही ते पाहूया. मी चमच्यामध्ये बटाट्याची एक फोड घेतलेली आहे आणि एक चमच्याने दाबून पाहिली तर बटाटा छान आपला मोडला जातो आहे. शिजला आहे बटाटा. आणि ढोबळी मिरची तर शिजली जाते लवकरच, त्यामुळे बटाटा शिजला आहे की नाही तेच पाहायचं आहे. तर आपली भाजी ही तयार झालेली आहे. रंगही अगदी सुंदर आणि वासही अगदी सुंदर येतो आहे. आता शिजल्यानंतर शेवट आपल्याला कोथिंबीर टाकायची आणि थोडं हलवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर आता मी एका ताटलीमध्ये ही भाजी काढून घेते. तुम्ही पाहू शकता ही भाजी अगदी छान आपली अशी तयार झालेली आहे. अगदी पाणी न घालता शिजवल्यामुळे ही भाजी अगदी टेस्टी आणि अगदी सुंदर छान लागते. नक्की तुम्ही करून पहा. कशी वाटते ती मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.